नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी लक्ष दिलंय का की ट्रान्सफॉर्मर जवळ गेल्यानंतर आपणाला एक हमिंगचा आवाज येतो किंवा असा भूम अशा पद्धतीचा आवाज आपल्याला ऐकायला येतो. हा आवाज खराबमुळे आहे की नॉर्मल आहे? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ट्रान्सफॉर्मर हम का होतो हे सोप्या भाषेत समजावून घेणार आहोत. आता ट्रान्सफॉर्मर हम म्हणजे काय, म्हणजे ट्रान्सफॉर्मरचा हमिंग म्हणजे काय? तर ट्रान्सफॉर्मर चालू असताना जो हलका सतत आवाज येत असतो त्यालाच आपण ट्रान्सफॉर्मर हम करतो असं आपण म्हणू शकतो. हा आवाज करंटमुळे नाही तर मॅग्नेटिक इफेक्टमुळे येतो. आता मेन रिझन काय आहे तर त्यामागचं तर मॅग्नेटो ट्रॅक्शन्स, त्याच्यामुळे हा आवाज येतो. आता ट्रान्सफॉर्मरचा जो कोर आहे तो काय असतो तर आयनचा बनलेला असतो. जेव्हा एसी सप्लाय दिली जाते तेव्हा काय होतं तर मॅग्नेटिक फ्लक्स तयार होतं. हा फ्लक्स काय असतो तर नेहमी एका डिरेक्शन मध्ये नसतो, तो काय होतो प्रत्येक वेळी बदलत असतो. त्यामुळे काय होतं कोर थोडासा काय होतो एक्सपांड होतो आणि त्याच्यामुळे काय होतं थोडा कॉन्ट्रॅक्ट पण होतो. या प्रोसेसलाच काय म्हणतो आपण मॅग्नेटो ट्रॅक्शन असं म्हणतो. आता ही जी हालचाल आहे एक्सपान्शन आणि कॉन्ट्रॅक्टची, ही आपल्या भारतात फ्रिक्वेन्सीनुसार होते. म्हणजे जशी की आपली फ्रिक्वेन्सी किती आहे 15 हर्ट्झ आहे, अमेरिकेमध्ये ही 16 हर्ट्झ आहे. म्हणजे काय होतं तर इथं सेकंदाला 100 वेळा तो कॉन्ट्रॅक्ट आणि एक्सपांड होत असतो. त्याच्यामुळे काय असतो आपणाला हमिंगचा आवाज येत असतो. हे पूर्णपणे काय आहे तर नॉर्मल कंडिशन आहे. आता हमिंग जर वाढली तर काय होणार आहे तर कोर लॅमिनेशन काय असतं लूज असण्याची शक्यता असते. वाइंडिंग जर सैल असेल तर त्याच्यामुळे सुद्धा हा आवाज आपल्याला येताना पाहायला मिळतो. त्याच्यामुळे कॉईल काय होते व्हायब्रेट होत असते. ट्रान्सफॉर्मर जर नीट बसवला नसेल तरी सुद्धा हा आवाज आपल्याला येताना पाहायला मिळतो. तसेच ओव्हरलोड, जास्त लोड झाला तर काय होतं जास्त फ्लक्स तयार होतो. त्यामुळे काय होतं जास्त हमिंग वाढतो किंवा जास्त कर्कश आवाज आपल्याला पाहायला मिळतो. आता ट्रान्सफॉर्मर गरम होतो, त्याच्यामुळे काय होतं तर ट्रान्सफॉर्मर गरम होतो. तर मित्रांनो, तुम्हाला नॉर्मल आणि फॉल्ट हम याच्यातला फरक जर जाणून घ्यायचा असेल तर काय तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तर पहिल्यांदा स्मूथ आवाज येत असेल तर तो नॉर्मल आहे, आणि जर जास्त आवाज येत असेल तर ट्रान्सफॉर्मर काय आहे तर खराब आहे किंवा त्याच्यात काहीतरी बिघाड झालेला आहे असं तुम्ही समजून घेऊ शकता. एक उदाहरण म्हणून तुम्ही काय करा की मोबाईलचा जो चार्जर आहे तो ऑन केल्यानंतर त्याच्या जवळ जाऊन बघा की एक नॉर्मल प्रकारचा एक आवाज येत असतो. म्हणजेच काय होतं तर ट्रान्सफॉर्मर हा हमिंग करत आहे जो आपल्या चार्जरमध्ये आहे, हे तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.